नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंडा खिमा बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊया. आणि तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. बटर पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. नुसता बटर जर टाकला नाही तर जळून जातो, त्यामुळे मी तेल आणि बटर दोन्ही मिक्स केलेलं आहे. हे छान लागतं खायला. तर ह्याच्यामध्ये बघा 2 मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि गॅस मीडियम केलेला आहे. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा आलं आणि लसूण बघा असं कुटून घेतलेलं आहे. तुम्ही जर बारीक पेस्ट टाकली तरी पण चालेल. थोडंसं परतून घेऊया याला. आणि ह्याच्यामध्ये 1 टमाटर बारीक आकाराचं टाकलेलं आहे. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया, म्हणजे आपलं टमाटर सॉफ्ट होईल. थोडं टाकायचं एकदम. थोडीशी हळद. ह्याला मिनिटभर आपण परतून घेऊया, म्हणजे टमाटर आपलं सॉफ्ट होईल. टमाटर बघा एकदम सॉफ्ट झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा पावभाजी मसाला आहे हा. ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे. आणि ही नुसती मिरची पावडर आहे बघा. 1 चमचा मिरची पावडर तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त टाका. अर्धा चमचा बघा जिरे धने पावडर आहे. आणि चवीप्रमाणे मीठ. मागाशी थोडं आपण मीठ टाकलं होतं. मिक्स करून घेऊया. मसाले टाकल्यानंतर 1 मिनिटभर बघा परतून घेतलेला. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. जास्त टाकायचं नाही, थोडंसं टाकायचं आहे बघा पाणी. आणि हलवून घेऊया चांगलं. म्हणजे जो आपण सगळे जे मसाले जे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये ते ह्या पाण्यामध्ये चांगले शिजून निघतील. अजून थोडंसं टाकूया, म्हणजे जे आपण अंडा बनवणार आहे ना आपण अंडा खिमा, एकदम चवीला 1 नंबर लागतो. एकदम टेस्टी असा लागतो. मी ही रेसिपी 2 वर्षापूर्वी आपल्या दुसऱ्या चॅनलवर टाकलेली आहे. ती पण तुम्ही करून बघा. एकदम छान अशी टेस्टी झालेली आहे. तर त्याला मीडियम गॅसवर मी 1-2 मिनटासाठी झाकून ठेवते. 4 अंडी बघा मी उकडून घेतलेली आहेत आणि सोलून पण घेतलेली आहेत. तर ह्याला ना बारीक ह्यानं जर खिसलं तरी चालेल आणि नाहीतर मोठ्या ह्यानं जर खिसलं तरी चालेल, कारण मी मागची रेसिपी टाकली तेव्हा मोठ्या ह्यानं खिसलं होतं. आता आपण ही बारीक ह्यानं खिसूया. ही एकदम चवीला 1 नंबर लागते. तुम्ही करून बघा. आणि झटपट होते. जर टिफिनला वगैरे न्यायची असेल तर एकदम भारी आणि खायला पण छान. तुम्ही पावावर खा, ब्रेड बरोबर खा. थोडंसं तेल टाकायचं किंवा तूप किंवा बटर टाकायचं आणि तव्यामध्ये पाव भाजायचे. एकदम मस्त लागतात. तुम्ही करून बघा. आता हे मी सगळे अंडी अशी खिसून घेते बघा. अशी बारीक खिसायची. जरी तुम्हाला अशी खिसायची नसली तर छोटे छोटे तुकडे केले तरी चालतील किंवा मोठ्या खिसणीने जरी खिसले तरी पण चालेल. आता हे मी बाकीचे राहिलेले मी खिसून घेते. हे बघा 4 पण अंडे आपण हे खिसून झालेले आहेत. तर बघा अशा प्रकारे खिसल्यात एकदम बारीक. तुमच्या आवडीप्रमाणे खिसा. बारीक मोठे खिसले तरी चालेल. ह्या रेसिपी खाली मी दुसरी लिंक देते, त्यात पण मी अंडे खिमाची रेसिपी टाकलेली आहे. तुम्हाला गरम मसाला पावडर, लाल मिरची पावडर ह्या सगळ्यांच्या लिंक देते, ते पण तुम्ही पहा. 2 मिनटं झालेत बघा. एकदम मीडियम गॅसवर झाकून ठेवलं होतं. तर बघा आपला मसाला कसा छान असा झालेला आहे. त्याला आपण हलवून घेऊया. आणि आज आपण ह्याच्यामध्ये हे जे अंडी जी आपण शिजवलेली होती आणि खिसून घेतलेली होती ती टाकून घ्यायची. मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीनं बघा मिक्स करून घेतलेलं. आता गॅस थोडासा मी फास्ट करते, कारण आपण हे मीडियम गॅसवर झाकून ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. ही रेसिपीची चव एकदमच वेगळी आहे. अंडा खिम्याची चव एकदम वेगळी लागते. तुम्ही करून बघा. आता ह्याला आपण बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला 1-2 मिनटासाठी बारीक गॅस करते आणि झाकून ठेवते. झाकून ठेवूया आपण 2 मिनटासाठी. 2 मिनटं झाले तर बघा झाकून ठेवलं होतं. तर एकदम छान असं झालेलं आहे बघा. एकदम मस्त असं चवदार अशी होते, एकदम लागते. जर ही तुम्हाला रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.